नमस्कार. मी कवी बिभीषण गिरी आपल्या समोर माझी एक मराठी स्वरचित रचना सादर करतोय. रचनेचं शीर्षक आहे स्मशान. घरातील भिंतीत काहीतरी दडलेलं होतं. घरातील भिंतीत काहीतरी दडलेलं होतं. बाहेरून चित्र स्पष्ट दिसत नव्हतं, पण आतून येणारा आवाज स्मशानाची ओळख करून देत होता. कोणाला तरी या मानवी पाशातून मुक्तता मिळालेली. कोणाला तरी या मानवी पाशातून मुक्तता मिळालेली. त्याच्या विरहात जोरजोराने रडणारे आवाज मनाला असुन्न करणारे होते. जसं की आढळरानाथ स्मशानात उभं असल्यासारखं जाणवत होतं. जसं की आढळरानाथ स्मशानात उभं असल्यासारखं जाणवत होतं. वरती आकाशात टिटवीचा कालवा आणि ऊर बडवत रडणारं त्या माईचं काळीज मन हेलावून टाकत. वरती आकाशात टिटवीचा कालवा आणि ऊर बडवत रडणारं त्या माईचं काळीज मन हेलावून टाकत. त्या किंचाळीने अंगावर काटा उभारत. डोळ्यासमोर स्मशान आता धुसर दिसू लागला. डोळ्यासमोर स्मशान आता धुसर दिसू लागला. एक आई पुत्रवियोगाने रडत होती. अगदीच कमी वयात आलेलं मरण त्या आईचं काळीज चिरत होतं. ती बहीण जोर जोराने किंचाळत दादा दादा म्हणून त्याच्या उराशी बिलगत. तो बाप मात्र ओर दाबून खंबीरपणे उभा होता. पण त्याचंही काळीज आतल्या आत धुपसत होतं. आता कुठं स्पष्ट झालं की त्या घरातील भिंतीच्या आड कोणाचे तरी अस्तित्व मावळलं होतं. उघड्यावरचं ते स्मशान दुराच्या लोटाखाली झाकलं होतं. घरातील भिंतीत काहीतरी दडलेलं होतं. घरातील